नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मातीची भांडी नेमकी घरात कशी वापरायची, कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी वापरायची. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, कारण संपूर्ण व्हिडिओमध्ये मी फक्त यूजफुल अशाच ट्रिक्स आणि टिप्स दिलेल्या आहेत. तर मातीची भांडी घेण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता, कुंभाराकडे जाऊन स्वतः बनवून घेऊ शकता, किंवा जिथे कुंड्या भेटतात किंवा डेरे भेटतात, फुले भेटतात, तिथंही मातीची भांडी अवेलेबल असतात. तर मातीच्या भांड्यामध्ये 2 प्रकार आहेत, एक लाल आणि एक काळा. तर लाल भांड्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह किंवा आयर्न असते आणि काळ्या भांड्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते. तर या पद्धतीने जाड अशा बुडाचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि ते या पद्धतीने हाताने वाजवून पाहायचं आहे की ते अ, अ, टणटण असा आवाज करत असेल तरच ते भांडं चांगलं असं ओळखायचं. तर मातीच्या भांड्यामध्ये दही आणि भाज्या ह्या गोष्टी खूप छान पद्धतीने केल्या जाऊ शकतात. मातीची भांडी आणल्यानंतर पाण्यात पूर्णपणे बुडतील अशा पद्धतीने ती ठेवायची आहेत. जुन्या काळामध्ये तर 6 ते 7 दिवस या पद्धतीने ठेवले जायचे. परंतु आपण इथं 12 तास किंवा 24 तास ठेवू शकता. तर मी केवळ रात्री भांडे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत आणि सकाळी मी काढणार आहे. तर सकाळी मी हे भांडे पाण्यात बुडवून ठेवलेले काढणार आहे. आणि बघा कशा पद्धतीने भिजले गेले. जेव्हा हे पाण्यात ठेवले होते, तेव्हा त्यातनं बुडबुडे येत होते. परंतु आता पूर्णपणे आवाज बंद झालेला आहे. आणि मी आता हे भांडे सगळं काम झाल्यावर स्वच्छ करायला घेतलेले आहेत. तर पाण्यातून काढल्यानंतर याच्यावरती थोडी धुळकट अशी माती अशी जमा झालेली असते आणि तर ती स्वच्छ कशी करायची? तर आपला मऊ स्क्रब असतो किंवा एखादा स्पॉन्ज असेल, तर त्यानी हलक्या हाताने याला घासून घ्यायचं आहे, की ज्याच्यामुळे त्याच्यावरची जी धूळ आहे किंवा पाण्यात ठेवल्यामुळं जी माती वरच्या साईडला आलेली आहे ना, ती निघून जाते आणि भांडे एकदम स्वच्छ होते. तर या पद्धतीने भांडी एकदम स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि 2-3 वेळा स्वच्छ पाण्यानेही याला धुवून घ्यायचं आहे. आणि सगळे भांडे मी छान अशी धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर ही भांडी आपल्याला उन्हामध्ये वाळू घालायची आहेत. पूर्णपणे कडक वाळेपर्यंत आपल्याला ही भांडी उन्हात ठेवायची आहेत. तर मी याला उन्हात ठेवलेलं आहे बघा. साधारणतः 5-6 तासामध्ये वाळून जातात, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि ऊनही वाढलेलं आहे. तर दुपारी जेव्हा माझा मुलगा शाळेतून आला, तेव्हा मी ही भांडी घ्यायला खाली आले होते. तर बघा भांडी पूर्णपणे कडक वाळलेले आहेत. सकाळी 10ला ठेवले होते आणि मी साधारणतः 2-2:30च्या पुढे हे भांडे वरती घेऊन जात आहे. तर पूर्णपणे वाळलेत, पण ऊन खूप आहे त्याच्यामुळं. तर या भांड्याला आता आपल्याला सीझनिंग करायचं आहे. सीझनिंग म्हणजे काय प्रकार आहे? तर सीझनिंग म्हणजे या भांड्याला आपल्याला तेलाने पूर्णपणे कोटिंग करायचं आहे. तेलाने कोटिंग केल्यानंतर हे भांडे आपल्याला वापरण्यासाठी तयार होतात. तर मी इथं एक कॉटनच्या कपड्याचा छोटासा तुकडा घेतला आहे आणि त्याने याला मी तेल लावत आहे. तुम्ही इथं कापूस घेऊनही तेल लावू शकता. तेल लावल्यामुळं या भांड्याच्या छिद्र म्हणा किंवा कुठंही थोडासा क्रॅक म्हणा, तर तो पूर्णपणे तेल शोषून घेतो. म्हणजे ते भांडं लावलेलं तेल व्यवस्थित शोषून घेतं आणि वापरण्यासाठी तयार होतं. तर इथं राघव स्वतःहून तेल लावत आहे. लाव. सोडू नको, हातात धरते आधी. हां, एका हातात धर. असं सोडायचं नाही. पकड, घट्ट पकड ती प्लेटवरची. हां, गुड. हां. तर तेल लावल्यानंतर ही भांडे तुम्हाला उन्हात ठेवायचे आहेत. उन्हाळा आहे त्याच्यामुळे 6 तासातच भांडे एकदम कडक वाळतात. ज्याच्यामुळं हे जे तेल आहे ते पूर्णपणे या भांड्यामध्ये व्यवस्थित आत जातं आणि उन्हामुळे हे भांडं पूर्णपणे वाळून निघतं आणि हे भांडं स्वयंपाकासाठी तयार होतं. तर मी इथं भांडेवरती घेऊन आले आणि याच्यावर जो एक प्रकारचा ग्लो आलेला असतो, जसा स्किनवर येतो तसा तो आलेला आहे तेलामुळं. तर इथं मी भांडं पहिल्यांदाच थोडंसं धुवून घेते आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा भरपूर पाणी घेणार आहे आणि आपल्याला सुरुवातीला भात करायचा आहे. तर पाणी घेऊन मी भांडं गॅसवर ठेवणार आहे आणि गॅस चालू करून तो मी मीडियम टू एकदम स्लो अशा पद्धतीचं ठेवणार आहे. जर गॅस छोटा असेल तर तुम्ही मीडियम ठेवा, मोठा बर्नर असेल तर स्लो ठेवा. याच्यामध्ये भात होण्यासाठी किंवा कोणतीही भाजी करण्यासाठी जरा थोडासा वेळ लागतो, परंतु स्वयंपाकाला थोडंसं आधीच तयारी केली तरीही ते होऊन जातं. तर मी इथं पाणी गरम झाल्यानंतर तांदूळ धुवून टाकत आहे आणि भात करून घेणार आहे. तर हा जो भात आहे
तो सुरुवातीला शक्यतो नाही खाल्ला तरी चालतंय. पक्ष्यांना, कोंबड्यांना टाका किंवा जर शहरात असेल तर शक्यतो एखादं बाहेर कुत्रं येत असेल, गाय येत असेल तर त्यालाही टाकलं तरी चालेल. परंतु सुरुवातीच्या जो भात असेल, भाजी असेल त्याच्यामध्ये थोडेसे मातीचे कण किंवा मातीची चव, मातकट अशी चव लागू शकते. त्याच्यामुळे आपल्याला हा भात पहिल्यांदा खायचा नाही आणि सुरुवातीला सगळ्यांनी भातच करायचा आहे. आणि ह्या भांड्यामध्ये उलताना किंवा पळी म्हणून लाकडी भांडी किंवा लाकडी उलताणी वापरायची आहे. जेणेकरून आपल्या इतर भांड्यामुळे किंवा उलतण्यामुळे याला तडा जाणार नाही. आणि मी थोडंसं झाकून ठेवणार आहे. तर भात इथं मी शिजवलेला आहे, बऱ्यापैकी तो शिजलेला आहे. पूर्णपणे मी शिजवणार नाही आहे कारण हा भात मी खाणार नाही आहे. तर भांडं पकडताना आपल्याला इथं कपड्याचा वापर करायचा आहे आणि भांडं खाली ठेवताना आपल्याकडे एक स्टीलची रिंग असते त्याच्यावरती किंवा गोल अशी लाकडाची रिंग मिळते त्याच्यावरती ठेवलं तरी चालतंय. तर हे भांडं मी पूर्णपणे थंड झाल्यावर धुवायला घेणार आहे आणि त्यातलं जे पाणी होतं ते मी इतर दोन्हीही भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते पण भांडे मी थोडंसं 10 मिनिट गरम करून घेणार आहे स्लो फ्लेमवरती. आणि पाणी गरम अजून उकळतं बघा आणि हे गरम झाल्यावर गॅस बंद करून ठेवायचे. तर हे भांडं थंड झालेलं आहे तोपर्यंत आणि मी ह्या भांड्याला व्यवस्थित धुवून घेणार आहे. तर इथं जेलचा वापर करायचा नाही आहे. सुरुवातीला तर मी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घेणार आहे आणि तुम्ही याच्याऐवजी पिठाचा, मिठाचा आणि लिंबू याचा वापर करू शकता. तर भांडी धुताना काळजी काय घ्यायची, की जर तुम्ही हे भांडं थंड झाल्यावर व्यवस्थित धुणार असेल तर थंडच पाणी वापरायचं आहे आणि जर भांडे गरम पाणी घेतलेलं असतंय आपण तर त्याने धुणार असेल तर गरम पाणीच वापरायचं आहे. तर स्वच्छ पाण्याने एकदा सगळं धुवायचं म्हणजे ते कण निघून जातात आणि मिठाने आणि स्क्रबने याला थोडंसं घासायचं आहे. स्क्रब मऊ असावा आणि परत गरम पाणी करायचं आहे. तर जर भांडं जास्त तेलकट झालं, तुम्ही बऱ्याच वेळा वापरले आणि तेलकट झालं असेल तर तुम्ही हातावरती थोडंसं जेल आणि पाणी मिक्स करून त्याला चोळू शकता. परंतु जेव्हा तुम्ही जेलनी चोळचाल तेव्हा त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा गॅसवर पाणी गरम करून लिंबू, मीठ टाकून त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं. तर मी एकदा धुवून घेतलंय आणि याच्यामध्ये पुन्हा एकदा पाणी घेऊन मी गॅसवर ठेवणार आहे, ज्याच्यामध्ये मीठ आणि लिंबू मी टाकून त्याला एकदा गरम करून घेणार आहे. तर लिंबू आणि मिठाने याच्यामधला भाजीचा किंवा भाताचा जो फ्लेवर आहे, आपण जे केलं होतं ते सर्व निघून जाते. जर भांड्याचा व्यवस्थित वापर केला तर हे भांडे 1.5 ते 2 वर्ष आपल्याला इझिली जातात. आणि हे गरम पाणी मी इथं टाकून दिलेलं आहे आणि याला चोळून एकदा घेते मी नॉर्मल आणि पुन्हा एकदा मी याला गरम पाण्याने धुणार आहे. जर भांडं थंड असेल तर थंड पाण्याने धुवायचं, जर भांडं गरम असेल तर गरम पाण्यानेच धुवून घ्यायचं आहे. आता लिंबाचा वास जाण्यासाठी मी इथं गरम पाण्याने पुन्हा धुवून घेणार आहे आणि आपल्याला या पद्धतीने आपलं इथं सर्व काम आपलं झालेलं आहे. हे भांडं इथं धुतल्यानंतर याला पालतं ठेवायचे, पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. तर याच मेथडने मी इतर जी 2 भांडी आहे ती धुवून घेणार आहे. ही मी भाजीसाठी, डाळीसाठी आणलेलं आहे आणि दुसरं जे भांडं आहे ते मी दही आणि ताकासाठी आवर्जून घेतलेलं आहे. तर बघा मी याच सेम पद्धतीने धुवून घेणार आहे. याला गरम करून घेतले पाण्याला, ज्याच्यामुळे यातली घाण निघून जाते आणि पुन्हा गरम पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर मातीची भांडी ह्या खरंच वापरण्यासाठी, आरोग्यासाठी चांगली आहेत. सगळीच भांडी मातीची असावी असं नाही, परंतु एक विशिष्ट भांडी जसं की दही, डाळ, भात वगैरे याच्यासाठी तुम्ही ही मातीची भांडी वापरू शकता. आणि काही-काही ठिकाणी तुम्ही चपाती भाकरीसाठी लोखंडी तवा वापरू शकता किंवा हा पण मातीचा तवा तुम्ही वापरू शकता. तर भांडी इथं झाकून ठेवायची आहेत या पद्धतीने, ज्याच्यामुळे याला जर सपोज थोडासा वास राहिला किंवा फ्लेवर येत असेल तर एखादे कीटक किंवा पालीनी याला चाटू नये म्हणून या पद्धतीने मी झाकून ठेवते. तर जर भांडे तुमचे खूप दिवस झालं वापरले, तडा गेला, छिद्र पडलं तर तिथं मुलतानी मातीचा लेप लावायचा आहे आणि पुन्हा उन्हात ठेवून पुन्हा तेल लावून सीझनिंग करून पुन्हा वापरायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक नवीन कंटेंट, नवीन रेसिपी पाहायला भेटेल.